Good morning all students. I am Khilare ma'am and welcome to my channel उर्मिला with Math English. तर आज आपल्याला पाहायचं आहे एक मी गणित घेतलं त्याचं आपल्याला सोल्युशन करायचं आहे. एक काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. तर पाहू मग गणित कसं आहे. एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू 3.5 सेंटीमीटर व 4.2 सेंटीमीटर आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर इथे सांगितलेलं आहे कशाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. पहिले आपण लक्षात घ्यायचं त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. त्यानुसार आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ घ्यावे लागेल. त्रिकोणाचे क्षेत्रफळ तुम्हाला जर माहिती नसेल तर मी मागच्या तासिकेमध्ये त्रिकोणाचं क्षेत्रफळ कशा प्रकारे 1/2 बेस इंटू हाईट म्हणजे 1/2 पाया गुणिले उंची कशा प्रकारे येते ते प्रूव्ह करून दाखवलेलं होतं. तर तेच आज आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला एक छोटीशी डायग्राम काढावी लागेल, कारण की त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं म्हटल्यानंतर आपल्याला ती आकृती काढणं फार गरजेचं आहे. तर आपण आकृती काढूया. तर एक बाजू आहे 3.5 सेंटीमीटर आणि दुसरी बाजू आहे काटकोन करणारी 4.2 सेंटीमीटर. त्या दोन बाजू आहेत. तर आपल्याला एक बाजू छोटी काढावी लागेल आणि एक बाजू मोठी काढावी लागेल. माझ्याकडे स्केल नसल्यामुळे आकृतीच्या जे लाईन्स आहेत ते थोडेसे वाकडे तिकडे होऊ शकतात, तर ते तुम्ही समजून घ्यायचं आहे. याला आपल्याला नाव द्यायचं आहे त्रिकोण ABC. इथे आपला काटकोन झालेला आहे आणि काटकोन करणाऱ्या बाजू त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी लांब आहे ती लांब 4.2 असं नाव द्यायचं आणि दुसरी जी आहे ती छोटी असली की तिला 3.5 नाव देऊ आपण. तर अशा प्रकारे हा आपला काटकोन झालेला आहे. तर आपलं डायरेक्ट काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे 1/2 काटकोन करणाऱ्या बाजूच्या लांबीचा गुणाकार, म्हणजेच इंग्लिश मध्ये पाहायचं झालं तर एरिया ऑफ राईट अँगल ट्रायंगल इक्वल टू 1/2 बेस इंटू हाईट. याचा बेस हा आहे पाया, यालाच इंग्लिश मध्ये म्हणायचं बेस, आणि ही आहे याची उंची, तर याला इंग्लिश मध्ये म्हणायचं हाईट. अशा प्रकारे 1/2 पाया गुणिले उंची हे आपण सूत्र वापरायचं आहे. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2. काटकोन करणारी एक बाजू कोणती आहे? ही आहे BC आणि ही आहे AB. मी डायरेक्ट नाव लिहिते BC इंटू AB. याच्यामध्ये 1/2 BC सांगा बरे किती आहे? 3.5 इंटू AB किती आहे? 4.2. मग जेव्हा आपल्याला याचा हे दोन जे आहेत ते या दोघांना सुद्धा यांच्या दोघांचे सुद्धा छेदिले आहेत, तर आपल्याला दशांश अपूर्णांकाचा भागाकार पाहायचा आहे. 4.2 ला आपण कशा प्रकारे कट करायचा आहे ते मी तुम्हाला रफ मध्ये सांगते. 4.2 upon 2 2:1 and 2.1. हे पहा आपलं उत्तर 2.1 आलेलं आहे. कशा प्रकारे बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण डायरेक्ट या 2 न गुणलं तर त्याचं उत्तर 4.2 येते. ते तुम्ही रफ मध्ये करून पहा. मी याला पूर्ण डायरेक्ट काढते. बे 1 बे 2 4 बे 1 बे. मग आता आपलं उरलेलं आहे 3.5 इंटू 2.1. हा साधा दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आहे, जो की तुम्हाला 5वी मध्ये झालेला आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही माझा दशांश अपूर्णांकाचा गुणाकार हा भाग पाहू शकता. इथे रफ मध्ये आपण याचा गुणाकार करायचा आहे. 3.5 5 3 7 2 स्थळानंतर म्हणजेच
याचं आपल्याला उत्तर येते 7.35 सेंटीमीटर. म्हणजेच त्रिकोण एरिया ऑफ ट्रायंगल ABC इक्वल टू 7.35 सेंटीमीटर. म्हणजेच काय तर आपण या काटकोन त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ आहे ते काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला 7.35 हे 4 सेंटीमीटर एवढं उत्तर आलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, अन्यथा करू नका.